देशात महिला युवक गरीब आणि शेतकरी अशा केवळ चार जाती असून त्यानुसार सरकारची ध्येय धोरणं आखली जात असल्याचा पुनरुच्चार केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री डॉक्टर जितेंद्र सिंह यांनी केला ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारनं नुकत्याच जाहीर केलेल्या अंतरिम अर्थसंकल्पामध्येही हेच चार स्तंभ अधोरेखित करण्यात आले होते असं सिंह यांनी सांगितलं वो देश में समाज में केवल चार जातियों से परिचित हैं और वो हैं महिला युवा किसान अथवा अन्नदाता और गरीब और इन्हीं जातियों के विकास से समस्त देश राष्ट्र का विकास है और यदि आज हम महिलाओं की बात करें तो आपके ध्यान में होगा कि गत 10 वर्षों में 26 मई 2014 को प्रधानमंत्री के रूप में मोदी जी ने शपथ ग्रहण किया था उसके बाद एक के बाद एक श्रृंखलाबद्ध तरीके के साथ अनेकों महिला केंद्रित निर्णय लिए गए प्रशासनिक सुधार किए गए ऐसी योजनाएं रचना की रचित की गई जो हर वर्ग की महिला तक पहुंचे न केवल महिला के सुविधा के लिए बल्कि उनके स्वास्थ्य की भी चिंता हो और साथ ही साथ उनकी सुरक्षा भी तो ये कहा जा सकता है कि कुल मिलाकर के बड़ी संवेदनशीलता के साथ इन सारी की सारी योजनाओं की कल्पना की गई है पंतप्रधानांच्या धोरणाला अनुसरून महिलांच्या विकासासाठी अनेक योजना हाती घेण्यात आल्या असून आवास योजनेंतर्गत महिलांना घरांचे हक्क देण्यात आले आहेत तसंच आतापर्यंत दहा कोटी महिलांना स्वयंपाकाच्या गॅसची जोडणी देण्यात आली आहे असं म्हणाले महिलांसाठी असलेल्या स्वच्छतागृहांची संख्या बारा कोटींवर पोहोचली आहे अशी माहितीही त्यांनी दिली